आपण म्हणतो की MPSC मध्ये खूप म्हणजे टेन्शनचं वातावरण आहे, असं काहीच नाहीये। तुम्ही माझी जर्नी बघू शकता। 2021 पर्यंत आपला कोविड होता आणि 21 ची सॅड होती। यामध्ये खूप हसत खेळत म्हणजे तिथलं टेन्शन 2 तास खूप महत्त्वाचे असतात। म्हणजे आपण म्हणतो ना की ते अभ्यास आहे हे एवढं नाही मॅटर करत, ते 2 तासामध्ये आपण ती सिच्युएशन कसे हँडल करतोय, त्यामध्ये त्या प्रश्नांना कसं टॅकल करतोय हे खूप महत्त्वाचं आहे। त्यामुळे कोणतेही टेन्शन न घेता केलेला अभ्यास नेहमीच तुम्हाला म्हणजे माझ्या तर यशाचं गमक हेच आहे। कोणतेही म्हणजे टेन्शन न घेता आपण केलेला आपला अभ्यास आणि तिथं आठवलेली आणि तिथली मानसिक स्थिती हे खूप आपल्याला महत्त्वाचं असतं। आणि माझं असं सांगणं आहे, मी करू शकते तर माझ्या गावातील, माझ्या शहरातील, माझ्या पंढरपूरमधली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मुलगी करू शकते असं मला सांगायचं आहे। कारण आपण बघतोय आता म्हणजे कोणती कोचिंग न करता सुद्धा मी केलेलं आहे, तर सगळेच करू शकतात असं मला वाटतं। मी अभ्यास करताना सकाळी आम्ही 7 वाजता जायचो, अभ्यास करायचो, म्हणजे निवांत जायचं असतं आमचं रुटीन। यामध्ये सकाळी 7ला हॉलला जायचं, अभ्यास करायचा, परत नाश्ता करायचा 8 वाजता, नंतर 11 ते 12 एक ब्रेक असायचा जेवणाचा, नंतरही आपण 2 वाजता अभ्यासाला आम्ही स्टार्ट करायचो ते संध्याकाळी 8 पर्यंत। आणि म्हणतो ना आपण एवढा अभ्यास करून डोक्यातही जाणार नाही, त्यासाठी ग्रुप डिस्कशन खूप महत्त्वाचं असतं। आम्ही संध्याकाळी 9 ते 11 पर्यंत ग्रुप डिस्कशन करायचो आणि तिथून मग जे काही दिवसभर केलेलं आहे त्याची रिव्हिजन खूप महत्त्वाची असते, ती रिव्हिजन करायचो आम्ही रात्री 1-2 तास आणि झोपायचो। यामध्ये मैत्रिणी केलेले असतील टॉन्ट, समजा आता आपण म्हणतो बोरॉन आणि कॅल्शियम जे की प्लांटमध्ये इमोबल आहेत, तर आम्ही काय म्हणणार, अगं पोका नाही की चढत झाडावर, म्हणजे लक्षात ठेवायचं की बाबा बोरॉन आणि कॅल्शियम झाडात इमोबाईल असतात, न्यूट्रिएंट। असं आपण खूप छोट्या छोट्या ट्रिक करून पण करू शकतो सगळं काही। एवढंच सांगणं आहे, टेन्शन म्हणजे नाही, MPSC म्हणजे खूप निवांत केलेला स्टडी आणि तो 2 तासमध्ये केलेलं प्रेशरचं हँडलिंग।